रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आपण आज एक नवीन रेसिपी तयार करणार आहोत। काकडीचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहू। काकडी घेतल्यात एक 3 येत्या आणि कोथिंबीर घेतली। सुरुवातीला आपण ही काकडी थोडीशी सुकलेली असल्यावर आपल्याला खावा पण नाही वाटत, म्हणून आपण ह्याचे छान असे खमंग थालीपीठ बनवणार आहेत। चला मग प्रथम आपण हे काकडी खिसून घेऊ। आपण एक मोठं ताट घेतले, ह्याच्यामध्ये हे काकडीचे थोडंसं असं कट करून घेऊ दोन्ही साईडनं आणि हे खिसून घेऊ आपण। हे पूर्ण असं एकदम छान लागतात हे काकडीचे थालीपीठ। अशाही आपल्या थोड्या सुकल्या की नाहीत खावा वाटत काकड्या, मग थोडासा असा वेगळा टेस्टी नाश्ता ह्याच्यापासून आपण हे तयार करू। लहान मुलांसाठी एकदम पौष्टिक आहे हा। पण कधी आधी थोडंसं अशी काकडी कडू आहे का ते पाहायची। हे पूर्ण खिसून झाले काकडीचं, हे असं साईडचे कट करू। मी आता ह्या राहिलेल्या दोन्ही खिसून घेते। हे पूर्ण काकडी खिसून झाली। आता हे आपण बाजूला सरकून घेऊ। ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालू। ही छान बारीक चिरून घेऊ आपण, एकदम बारीक बारीक चिरायची। कोथिंबीरीने एकदम छान लागतात खमंग थालीपीठ। हे पूर्ण चिरून झाली। ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालू। हा जेवढं आपण गव्हाचं पीठ घेणार आहेत तेवढंच ज्वारीचं पीठ घेणार आहेत। हे ज्वारीचं पीठ जेवढं गव्हाचं तेवढंच ज्वारीचं। पोहे खायचा चमचा, तीळ इथे कच्चे हे घालून घेऊ आपण। तिळाने टेस्ट एकदम छान येते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा। 1 चमचा धने पावडर, चवीनुसार लाल तिखट थोडं जास्त घाला, कारण काकडीनं थोडासा असा गोडसरपणा येते ह्याला। थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, जिरे पावडर आहे ही, थोडीशी लसण पेस्ट आणि थोडे हे अख्खे जिरे इथं कच्चे अख्खे जिरे छान लागतात, एकदम छान लागतात। आपण हे थोडेसे असे कुस्करून टाकू। कधी असे टाकायचे, एकदम टेस्ट छान येते आपल्या थालीपीठला। हे छान मिक्स करून घेऊ पूर्ण। आणि काकडीला हे पाणी सुटलेले, त्यामुळे हे पूर्ण मिक्स करूनच आपण नंतर मळून घेणार आहेत। मग आपले हे काकडीचं थालीपीठ आहे, हे पूर्ण पहा तिंबल्यासारखं असं पूर्ण ओलसरपणा झाला याला। मी हे पूर्ण मिक्स करून घेते। हे पूर्ण असं हे ओलं झाले हे पूर्ण पीठ। पाणी आता आपल्याला उगी थोडं लागणार आहे, ह्याच्यामध्ये पाणी घालू। थोडंच घालायचं, जास्त नाही घालायचं, कारण हे आधीच असं तिंबल्यासारखं झाले काकडीच्या ह्या पाण्याने। नंतर पातळ होईल, पातळ झाल्यावर थालीपीठ चांगले येत नाहीत असे। थोडंसं असं थोडं पाणी घालायचं। मी हे पूर्ण घट्ट बनवून घेते। हा छान घट्ट गोळा झालाय, हे पाहू शकतात। अशा प्रकारे हे असंच करायचं, एकदम घट्ट। हे पहा हे असं। ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालू आपण आणि छान ह्याला लावून घेऊ। हे झालंय आपलं पीठ मळून। ह्याचे आपण आता छोटे छोटे गोळे बनवून घेऊ। आपल्याला ज्या साईजचे थालीपीठ बनवायचे त्या साईजचे गोळे बनवायचे। मी छोटेच बनवून दाखवणार आहे तुम्हाला, ह्या साईजचे। हे अशा प्रकारे एवढाले गोळे करू आपण। मी असेच आणखीन गोळे बनवून घेते। हे आपले पूर्ण गोळे बनवून झालेत। आता आपण तवा गरम करून घेऊ। तवा गरम झालाय, आपण ह्याच्यावर तेल घालून घेऊ। थोडंसं सुरुवातीला जास्त लावायचं, असं मध्यभागीच लावायचं। हे पहा हे पूर्ण झालं। आणि हा पिठाचा गोळा हाताला तेल लावलेलं, आणि हे पूर्ण आपण हे असं थापून घेऊ हातावर। हे हातावर थापलेल्याची टेस्ट एकदम छान लागते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा। हे पहा हे छान झाले।
हे पूर्ण थापलं चाललंय आपलं, हे पहा. आणि थालीपीठ हे जास्त मोठे करायची गरज नाही आणि आपण असंच हातावरच हे छिद्र पाडून घेऊ, कारण नंतर उलटण्याने आपण पाडायला गेलो तर एवढे पडत नाहीत. हे अशा प्रकारे छान हातावरच पाडून घ्यायचे. आणि हे आपण पूर्ण थालीपीठ थापून झाले. आता ह्याच्यावर घालून घेऊ. आणखीन थोडंसं असं काटं फक्त दाबू, हाताला तेल लावून करायचं. हे ह्या छिद्रावर नाही दाबायचं, थोडं हे असं मध्यभागी ते पूर्ण थापून घेऊ आपण. हे म्हणजे असं जसं पाहिजे आपल्याला, पातळ जाड तसं करू शकतात. हे झालंय आपलं थापून. थोडंसं तेल सोडून घेऊ, ह्याला थोडं पाणी घालू, हे असं छान वाफ येऊ देऊ आणि ह्याच्यावर 1-2 मिनिट झाकण ठेवू आणि छान आपण भाजून पण घेऊ आणि वाफवून पण घेऊ. हे आणि पूर्ण आपण हे कमी गॅस करून ठेवणार आहेत. हे झाले 2 मिनिट, आपण उघडून पाहू. एकदम छान अशी वाफ आली आणि हे पूर्ण वरून पण झाले, शिजून झाले. हे ह्याला असं पालतं करायची गरज नाही, पण आपण थोडंसं असं भाजून घेऊ, म्हणजे खालची पण बाजू आपली भाजली का ते पण समजते. हे पहा छान भाजले. ह्याला थोडंसं असं तेल लावून घेऊ आपण आणि 1 मिनिट खालची बाजू छान भाजून घेऊ आपण. पाहू आपण भाजले का ते. हे पहा एकदम छान खमंग असं दोन्ही साईड भाजल्यात आपल्या, हे पाहू शकतात. हे तर आधीच भाजलेली आपली बाजू एकदम खरपूस कलरची आणि हे पण छान भाजले. आणि हे जरी कच्चं दिसत असलं तरी हे पूर्ण वाफवलेले टेस्ट अशीच छान लागती. हे पहा दोन्ही साईड हे आपण काढून घेऊ. हे पहा एकदम छान असे खमंग आपले हे थालीपीठ हे तयार झालेत. मी आणखीन राहिलेले बनवून घेते. हे काकडीचे खमंग थालीपीठ आपले तयार झाले आहेत. ही दह्याची चटणी ह्याच्यासोबत पण खाऊ शकतात किंवा दही ह्याच्यासोबत पण छान लागतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जर माझी ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.